नमस्कार. नमस्कार मैत्रिणींनो, क्रांती फॅशन नांदेड या यूट्यूब चॅनलला आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डबल कटोरी. हे बघा, मी अस्तरचं ब्लाऊज आहे. कटोरी मी टीच करून घेतलेली आहे, अस्तर अटॅच करून घेतलेलं आहे. आता आपण मी कटोरी जी काढली होती ती आतरून ते दाखवते तुम्हाला. थोडं अर्धा इंच खालच्या साईडनं सोडायचं आहे, त्यामुळं आपल्याला कटोरी कमी जास्त नाही होत. एकदम छान अशी पद्धत आहे माझी शिवण्याची. तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ पूर्ण पहा, न स्किप करता. हे पहा, 5 इंचाची कटोरी आहे आपली. 1.5 इंच खालच्या साईडने घेतलेला आहे आणि 2.5 इंच वरच्या साईडनं आपण नेहमीप्रमाणे घेतो तसंच आहे, पण थोडं आपला डॉट दुमडला जातो, त्यामुळं मी 3 इंच घेतलेला आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा. तुम्ही सेम पद्धत यूज करा. एकदम छान आणि परफेक्ट पद्धत आहे माझी. तुम्हाला आवडेल. नक्की व्हिडिओ स्किप न करता पहा. एकदम छान आहे पद्धत. कुणालाही नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीला डबल कटोरी का आहे माहीत नाही तर माझा व्हिडिओ पूर्ण पहा. खूप छान, खूप सुंदर अशी परफेक्ट अशी डबल कटोरीची टीचिंग मी दाखवलेली आहे. व्हिडिओ न स्किप करता पहा आणि आवडला असेल तर एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीनं डबल कटोरी ब्लाऊज स्टिच करून दाखवला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. थँक यू. वॉच दिस माय व्हिडिओ कंटिन्यू पहा, कारण चालू आहे. तुम्ही म्हणशाल वॉच दिस व्हिडिओ म्हणलं म्हणून कट झाला असेल, असं नाही आहे. खूप छान आहे माहिती सांगितली.